राजकीय नेत्यांमधील हळवेपणाचं दर्शन फारच अभावानं होत असते. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांच्यातील असाच राजकारणा पलीकडचा हळवा आणि संवेदनशील स्त्रीचा अनुभव आज अकोलात पाहायला मिळाला. निमित्त होतं काँग्रेस नेते अशोक आमांकर यांनी आयोजित केलेल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांच्या मेळाव्याचं घेतला. शेतकरी विद्वांना संबोधित करताना यशोमती यांनी आपल्या आयुष्यातील वैधव्यानंतरचा संघर्ष मांडला आहे. अकोल्यातील जिल्हा परिषद कर्मचारी भवनमधील आज झालेला एका कार्यक्रम इतर दैनंदिन कार्यक्रमापेक्षा या कार्यक्रमात वेदना आणि संवेदनांचा जागर असल्याचं त्यांनी सांगितले. काँग्रेस नेते अशोक आमांकर यांनी आज अकोल्यात आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांचा मेळावा घेतला होता. या कार्यक्रमाला राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर उपस्थित होत्या. यावेळी शेतकरी विधवांना संबोधित करताना यशोमती यांनी आपल्या आयुष्यातील वैधव्यानंतरचा संघर्ष मांडला. त्यांचा संघर्ष ऐकून उपस्थितांच्या डोळ्याचा कडा पाणावल्या. काय नियोजन केलेलं आहे, कसा कार्यक्रम आहे आणि मग मी तो समजून घेतला. एकच महिला आहे, ठीक आहे, विधवा बाया आहे, ठीक आहे, पण मी तुम्हाला सांगते, मी वयाच्या 28-29 वर्षी विधवा झालेली आहे. माझी मुलगी 3 वर्षाची आणि मुलगा 4 वर्षाचा होता, पण मी कधीही राहिली नाही. मी कधीही रडली नाही. ज्या दिवशी माझे यजमान वारले त्या दिवशी मला असं वाटत होत की माझं जग संपलं. मी ठीक आहे, मी मोठ्या माणसाची पोरगी आहे, पण नावानी माणसं मोठी होती, पैशानी माणसं मोठी कधीच नव्हती. नावं मोठी होती ती होती, पण पैसे माझ्याही घरी कधी नव्हते. मला वाटलं की अरे आपलं जग संपलंय आणि आपण काय करावं आणि कसं करावं आणि आपण कसं जगावं. लहान मुलं मोठी करायची, मोठ्याची मग त्यांना शिकवायचं, शिकवून त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं. आणि मी एक दिवस माझ्या खोलीमध्ये रडत बसली होती. माझे वडील आले आणि माझे वडील मला म्हणाले, तू काय रडायसाठी पैदा झालेली आहेस. आणि दुःख प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असत. धुन धुवायला तू शिकली आहेस, कोण धुन धुतो मला सांगा. हात वर करा कोण, तुम्ही पण धुंदी धुते. तुम्हाला वाटत असेल मंदिर झाली तर धुन नाही, यायचे धुन धुवाच लागते आपल्याला. हो की नाही, धुन धुत की नाही आणि पिळत की नाही मग आणि कडक झटकता. आणि मग माझे मला वडील म्हणले की म्हणले की तू धुन धुतेस, तुला कळतंय धुणं कसं धुवायचं, कपडा पिळतेस, तुला माहितीये कसं पिळायचं, तसं आयुष्यामधनं दुःख पिळवून टाकायचं, झटकायचं आणि वाळायचं. यावेळी पायल रडके या आई वडिलांना गमावलेल्या चिमुकलेच्या भाषणानं उपस्थितांच्या हृदयाचं अक्षरशः ठाव घेतला आहे. आई वडील गेल्यानं होत असलेली फरफड पायलनं आपल्या भाषणातून मांडली. वैशालीसह तिच्या 12वीत शिक्षण घेणाऱ्या बहिणीच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी यशोमती ठाकूर यांनी घेतली. आणि माझी आई 2010 मरण पावली आणि माझे बाबा 2014 फाशी घेतली माझ्या बाबाने. आणि नंतर मी लहानपणापासून मी माझ्या आजीकडेच राहत होती. मला ह्या दोघांचं पण काही माहिती नव्हतं किंवा मला यांचं दोघांचं पण प्रेम नाही मिळालं. आणि ताईकडे मी आता बोललेली आहे तर ताईनं मला स्वतः येऊन बोलवलं की बा की तुझी ॲडमिशनची मी हे करून घेणार, मदत करून देणार विंडा डिस्ट्रिक्टमध्ये. आणि दुसरी गोष्ट, तुला जे काही मदत हवी आहे ते मी देणार. आणि आप्पा आजोबाची तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, त्यांचा आम्हाला आधारच नाही आहे.